तुम्ही कंत्राटी कामगार आहात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी अनंतपुरी वीर सारथी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन नागपूरवरून. मित्रांनो, आपल्या कंत्राटी कामगार पद्धती विरोधित पोस्टला 1,44,000च्या वर व्ह्यूज झालेले आहेत. अनेकांचे संदेश आलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कामगार आपली व्यथा सांगत आहेत. कोणी अग्निशामक विभागात आहे, कोणी सिक्युरिटी गार्ड आहेत, कोणी परिवहन विभागात आहे, कोणी जिल्हा परिषद मध्ये आहे, स्वच्छता विभागात आहे, जलप्रदाय विभागात आहे. पण सगळ्यांचं दुःख एकच आहे, वर्षानुवर्ष काम करायचं, घाम गाळायचा, पण कायम नोकरीची शाश्वती नाही. आवाज उठवला तर नोकरी जाण्याची भीती, पण ही भीती मला नाही. 2009 साली आम्ही कामगारांच्या हक्कासाठी नागपूर हिवाळी अधिवेशनात उपोषण केलं होतं. त्या आंदोलनात 600च्या वर कामगारांना खोटे गुन्हे दाखल करून, खोट्या केसेस दाखल करून सेंट्रल जेलला पाठवण्यात आलं होतं. आजही केसेस चालू आहेत, पण आम्ही झुकलो नाही, विकलो नाही आणि दिलो सुद्धा नाही. कारण हा लढा स्वतःसाठी नाही, तर कामगारांच्या हक्कासाठी आहे. ही फक्त रील नाही, तर महाराष्ट्राच्या कंत्राटी कामगाराच्या एकजुटीची सुरुवात आहे. आज अनेक ठिकाणी कंत्राटी पद्धतीमुळे कामगारांचे शोषण होत आहे आणि जिथे शोषण असतं तिथे अन्याय असतो. म्हणून आम्ही स्पष्ट सांगतो, कंत्राटी पद्धतीचा कायम अंत झाला पाहिजे. कंत्राटी पद्धतीचा नायनाट झाला पाहिजे. कामगारांच्या घामावर उभी असलेली शोषणाची व्यवस्था संपली पाहिजे. आज मी महाराष्ट्रातील प्रत्येक कंत्राटी कामगाराला आवाहन करतो, जर तुम्ही मंत्री, अधिकारी आणि तुमच्या विभागात लेखी तक्रार दिली असेल, निवेदन दिले असेल, जर तुम्ही आंदोलन केलं असेल, जर तुम्हाला कामावरून कमी केलं असेल, जर तुमच्याकडे कोणतेही कागदोपत्री पुरावे असेल, तर पुढील 15 दिवसात आमच्याशी संपर्क साधा. कागदपत्र आम्हाला पोस्टाद्वारे पाठवा. आपण संपूर्ण महाराष्ट्रातील माहिती एकत्र करणार आहोत आणि त्यानंतर सर्व कामगार बांधवासोबत चर्चा करून पुढची दिशा ठरवणार आहोत. मित्रांनो, एकटा कामगार घाबरू शकतो, पण लाखो कामगार एकत्र आले तर कोणीही आवाज दाबू शकत नाही. एकटे पुढे सरकार सुद्धा झुकते, हे आपण हिट अँड रनच्या वेळेस पाहिले आहे. तर चला मग एकत्र येऊया, हक्कासाठी लढूया आणि महाराष्ट्राला कंत्राटी कामगार पद्धती मुक्त करूया. आणि यासाठी आवाज उठवूया. जय कामगार, जय महाराष्ट्र, जय सारथी.